अभ्यास करताना मन शांत नाहीये. खूप विचार चालू आहेत. यालाच न्यूरोसायन्स मध्ये म्हणतात न्यूरल नॉईज. अर्धवट राहिलेली कामं, अनफिनिश्ड इमोशन्स, फिअर, प्रेशर हे ब्रेन सिग्नल डिस्टॉर्ट करतात. नॉईज जास्त होतो आणि फोकस कमी. शांत मन म्हणजे रिकामं मन नाही. शांत मन म्हणजे क्लिअर सिग्नल. मेंटल डिक्लेटरिंग टेक्निक तुम्हाला जर शिकायचं असतील तर जॉईन करा माझा सुपर ॲस्पिरंट लॉन्च पॅड अगदी फ्री मध्ये.